हॅलो फ्रेंड्स अँड वेलकम टू फूडी सरी. आज मी तुम्हाला शिकवणार आहे इन्स्टंट खव्याचे गुलाबजाम. तर इन्स्टंट खव्याचं सिक्रेट इन्ग्रेडियंट काय आहे हे तुम्हाला पाहायला पूर्ण व्हिडिओ तर पाहावाच लागेल. तर चला तर मग शिकूया इन्स्टंट खव्याचे गुलाबजाम. हे झाले मस्त आपले तयार मिल्क पावडरचे इन्स्टंट गुलाबजाम. हे तुम्ही करून पहा, कारण कधी कधी काय होतं, खवा बाजारात मिळत नाही किंवा चांगला नाही मिळत, पण गुलाबजाम तर करायचे. मग मिल्क पावडरचे गुलाबजाम करा, शेअर करा, लाईक करा आणि फूडी सरीला मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. बाय.